मंडळी, आज आपण सॅमसंग कंपनीचा फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर पाहतोय। हा रेफ्रिजरेटर ग्लॉसी सिल्वर रंगात असून दिसायला खूप आकर्षक आहे। याच्या आतील रचना अतिशय सुनियोजित आहे, ज्यामुळे तुम्ही यात जास्तीत जास्त खाद्यपदार्थ ठेवू शकता। हा फ्रिज 2 स्टार रेटिंगचा असून इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीने युक्त आहे, यामुळे तुम्हाला वीज बिलात मोठी बचत करता येईल। विशेष म्हणजे या फ्रिजसाठी फायनान्स ऑफर देखील उपलब्ध आहे। तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंट आणि सोप्या हप्त्यांमध्ये EMI हा फ्रिज खरेदी करू शकता। या फ्रिजचा डेमो RK इलेक्ट्रॉनिक्स, मालवण यांच्या शोरूममध्ये उपलब्ध आहे। अधिक माहितीसाठी तुम्ही 9860056456 या क्रमांकावर कॉल करू शकता। धन्यवाद। भेटू पुन्हा अशाच एका खास व्हिडिओमध्ये।